स्वर्ग मृत्यू पातालांचा मंडप घातीला चारी वेदांचा फुलोरा मांडीला चारी वेदांचा फुलोरा मांडीला उदो उदो बोला अगदी भाऊचा उदो उदो बोला अगदी भाऊचा उदो उदो बोला अगदी माऊलीचा सहस्र पुराणे अनुमती देती सहस्र पुराणे श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्णा कलिमाजी बौद्ध नववा कलंकी पुढे धावा
जरा आधी बघायचं ना